Friends, in last lecture we study about the cross pollination and self pollination. In that we study about the agents of pollination also. Okay. Today we study about the outbreeding devices, or it is also called as a contrivances. Okay, it is also called as a contrivances. What is mean by the outbreeding devices or contrivances? In self-pollinated plant, there are some devices are present due to which the cross pollination takes place. ठीक आहे, आपण बघितलं आहे की सेल्फ पॉलिनेशनमध्ये आपण बघतो की जे पॉलन ग्रेन्स आहेत ते त्याच फ्लावरचे पॉलन ग्रेन्स जे आहेत ते त्याच फ्लावरच्या स्टिग्मावर पडतात, त्याला आपण काय म्हणतो, सेल्फ पॉलिनेशन म्हणतो, बरोबर. पण सेल्फ पॉलिनेशन झाल्यामुळं त्या ठिकाणी इव्हॅल्युएशनची प्रोसेस जी आहे ती स्लो होते आणि त्यामुळं फॉर इव्हॉल्युशन ओके जे नॅचरली त्या फ्लावरमध्ये सेल्फ पॉलिनेशन अवॉइड करण्यासाठी आणि क्रॉस पॉलिनेशन व्हावी यासाठी काही डिव्हाइस मेंटेन केलेले आहेत, त्यालाच काय म्हटलेलं आहे, आउटब्रीडिंग डिव्हाइसेस. परीक्षेमध्ये तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, डिस्क्राईब द डिव्हाइसेस बाय विच द क्रॉस पॉलिनेशन इज एनकरेज्ड इन अँजिओस्पर्म बाय अवॉइडिंग द सेल्फ पॉलिनेशन. म्हणजे सेल्फ पॉलिनेशन होऊ नये आणि क्रॉस पॉलिनेशनच व्हावं यासाठी अँजिओस्पर्म फ्लावरमध्ये त्याच्यामध्ये काय केलेले आहेत, काही डिव्हाइस डेव्हलप केलेले आहेत. तर ते डिव्हाइस कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. मग हे डिव्हाइस का डेव्हलप केलेले आहेत? बिकॉज द जेनेटिक डायव्हर्सिटी इज अन इसेन्शियल फॅक्टर फॉर द इव्हॅल्युएशन बाय नॅचरल सिलेक्शन. बरोबर, जेनेटिक डायव्हर्सिटी ही काय आहे, इसेन्शियल आहे. कशासाठी? तर इव्हॅल्युएशनसाठी. मग याच्यासाठी टू कंटिन्यू सेल्फ पॉलिनेशन रिझल्ट इन द इनब्रीडिंग डिप्रेशन. बरोबर, कंटिन्युअसली जर सेल्फ पॉलिनेशन झाले तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची नवीन व्हरायटी जी आहे ती डेव्हलप होणार नाही आणि यासाठी द प्लांट्स हॅव डेव्हलप मेनी डिव्हाइस टू एनकरेज द क्रॉस पॉलिनेशन. ठीक आहे, तर क्रॉस पॉलिनेशन व्हावं म्हणजे सेल्फ पॉलिनेशन अवॉइड करून क्रॉस पॉलिनेशन व्हावं यासाठी प्लांट्समध्ये काही आउटब्रीडिंग डिव्हाइसेस ही तयार केलेले आहेत. तर ती कोणती आहेत ते आपण बघूया वन बाय वन. द फर्स्ट इज द युनिसेक्शुअलिटी. युनिसेक्शुअलिटी मीन्स in this the plants bear either the male or female flower. It is also called as a dioecium. As flowers are unisexual, self pollination is not possible. Okay, plant may be monoecious or it may be a dioecious. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे, युनिसेक्शुअलिटी. युनिसेक्शुअलिटी म्हणजेच काय, तर प्लांटमध्ये एकतर मेल फ्लावर असावा किंवा फिमेल फ्लावर असावा. जसं आपण फॉर एक्झाम्पल आपण पपईचं झाड आपण बघतो, पपईच्या झाडामध्ये एका प्लांटवर आपल्याला मेल फ्लावर्स असतात, एका प्लांटवर फिमेल फ्लावर्स असतात. याच्यामुळे काय होतं, तर क्रॉस पॉलिनेशनचे चान्सेस काय होतात, वाढतात आणि सेल्फ पॉलिनेशन त्या ठिकाणी होण्याची शक्यता कमी होते. आता या ठिकाणी दोन कन्सेप्ट्स आहेत, मोनोशियस आणि डायोशियस. आपण शिकलेलो आहोत. मोनोशियस म्हणजे जर एकाच प्लांटवरती फिमेल आणि फिमेल फ्लावर्स हे वेगवेगळे असतील. फॉर एक्झाम्पल मेज, आपण मेजमध्ये बघितलेलं आहे, मेल इन्फ्लोरसन्स आणि फिमेल इन्फ्लोरसन्स हे वेगवेगळे आहेत. दॅट टाईप ऑफ प्लांट इज कॉल्ड ॲज अ मोनोशियस. आणि डायोशियस प्लांट्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये फिमेल फ्लावर एका प्लांटवर असतो आणि मेल फ्लावर जो आहे तो एका प्लांटवर असतो, त्याला काय म्हटलं जातं, डायोशियस असं म्हटलं जातं. लक्षात येतं. तर युनिसेक्शुअलिटी म्हणजे काय, एक तर त्या ठिकाणी मेल फ्लावर असावं किंवा फिमेल फ्लावर असावं, जेणेकरून सेल्फ पॉलिनेशन जे आहे ते काय करता येईल, अवॉइड करता येईल. हे एक डिव्हाइस जे आहे ते प्लांटकडून मेंटेन केलं जातं. नेक्स्ट इज द डायकोगॅमी. आता डायकोगॅमी म्हणजे काय बघा, इन दिस द अँथर अँड स्टिग्मा मॅच्युअर ॲट डिफरंट टाइम्स इन अ बायसेक्शुअल फ्लावर ड्यू टू विच सेल्फ पॉलिनेशन इज अ प्रिव्हेंटेड. ओके, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अँथर आणि स्टिग्मा, डायकोगॅमी म्हणजे काय, तर अँथर आणि स्टिग्मा बोथ मॅच्युअर ॲट अ डिफरंट टाईम. ओके, जर समजा बायसेक्शुअल फ्लावर असेल त्याच्यामध्ये अँथर आणि स्टिग्मा आहेत, जर अँथर आधी मॅच्युअर झाला तर त्यामुळं आणि स्टिग्मा मॅच्युअर नसेल तर त्या ठिकाणी परत सेल्फ पॉलिनेशन अवॉइड करता येतं. किंवा स्टिग्मा आधी मॅच्युअर झाला आणि अँथर नंतर मॅच्युअर झाला
तरीसुद्धा काय त्या ठिकाणी सेल्फ पॉलिनेशन हे अवॉइड होतं. मग याच्यावरून याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे प्रोटॅन्डरी आणि दुसरं प्रोटोगायनी. दोन प्रकार आहेत. पहिला आहे प्रोटॅन्डरी. प्रोटॅन्डरी म्हणजे काय? प्रो म्हणजे काय? फर्स्ट, आणि अँड्री म्हणजे काय? अँड्रोशियम. बरोबर. फर्स्ट अँड्रोशियम म्हणजेच काय? इन दिस टाईप्स द अँथर्स मॅच्युअर फर्स्ट बट द स्टिग्मा ऑफ द सेम फ्लावर इज नॉट अ रिसिपियंट ॲट दॅट टाईम. म्हणजे या ठिकाणी काय होतं? प्रोटॅन्डरी असणाऱ्या फ्लावरमध्ये नेमकं काय होतं? तर त्या ठिकाणी अँथर्स पहिल्यांदा मॅच्युअर होतात आणि नंतर स्टिग्मा जो आहे तो मॅच्युअर होतो. म्हणजे एक्झाम्पल काय आहे? तर सनफ्लावर. ओके, सनफ्लावर्समध्ये जो डिस्क फ्लोरेट आहे, ओके, डिस्क फ्लोरेट आहे, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अँथर्स जे आहे ते आधी मॅच्युअर होतात आणि मग स्टिग्मा जो आहे तो मॅच्युअर होतो आणि त्याच्यामुळे सेल्फ पॉलिनेशन अवॉइड होतं. नेक्स्ट इज द प्रोटोगायनी. व्हॉट इज मीन बाय द प्रोटो? प्रोटो मीन्स फर्स्ट अँड गायने मीन्स गायनेशियम. म्हणजे जर फर्स्ट गायनेशियम जर मॅच्युअर होत असेल त्या डिव्हाइसला काय म्हटलं जातं? प्रोटोगायनी असं म्हटलं जातं. इन दिस टाईप द स्टिग्मा ऑफ अ कार्पेल मॅच्युअर अर्लियर दॅन द अँथर ऑफ द सेम फ्लावर. बरोबर. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर स्टिग्मा आधी मॅच्युअर होतो आणि नंतर अँथर मॅच्युअर होतो. त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? प्रोटोगायनी असं म्हटलं जातं. ओके, दीज आर द टू टाईप्स ऑफ द डायकोगॅमी. याच्यामध्ये प्रोटॅन्डरी आणि प्रोटोगायनी. प्रोटॅन्डरी मीन्स व्हॉट? द अँथर मॅच्युअर फर्स्ट आणि प्रोटोगायनी म्हणजे काय? तर स्टिग्मा मॅच्युअर फर्स्ट. ओके. नेक्स्ट डिव्हाइस इज द प्रीपोटेन्सी. आता प्रीपोटेन्सी म्हणजे काय? इन दिस pollen grain of other flower germinate rapidly over the stigma than the pollen grain from the same flower. अच्छा, प्रीपोटेन्सी म्हणजे काय? जर समजा एखाद्या फ्लावर्सचे पॉलन ग्रेन्स जे आहेत ते दुसऱ्या फ्लावर्सच्या पॉलन ग्रेनवर पडल्यानंतरच त्या ठिकाणी जर ते जर्मिनेट होत असतील, ओके, पॉलन ग्रेन्स जर्मिनेट होत असतील तर त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? प्रीपोटेन्सी असं म्हटलं जातं. जर आपण इथे एक्झाम्पल बघितलं, सपोज दिस इज द वन फ्लावर, दिस इज द अदर फ्लावर. आता या फ्लावरवरचा अँथर जो पॉलन ग्रेन आहे तो या फ्लावरवर पडला तरच तो जर्मिनेट होतो आणि जर समजा याच फ्लावरचा पॉलन ग्रेन जर याच फ्लावरवर जर परत असेल आणि त्या ठिकाणी तो जर्मिनेट होत नसेल तर त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? प्रीपोटेन्सी. मग असं कुठल्या आपल्याला फ्लावरमध्ये दिसतं? तर ॲपल जे आहेत, ओके, ॲपल जो आहे, ॲपलमध्ये आपल्याला अशा प्रकारची प्रोसेस जी आहे ती दिसते आणि त्याच्यामुळे सेल्फ पॉलिनेशन जे आहे ते काय करता येतं? अवॉइड करता येतं. नेक्स्ट इज द हेटेरोस्टायली. नेक्स्ट डिव्हाइस जो आहे तो हेटेरोस्टायली. हेटेरोस्टायली म्हणजे काय? तर याच्यामध्ये, ओके, बघा, प्लांट्स लाईक प्राईम रोज प्रोड्यूस 2 or 3 टाईप्स ऑफ फ्लावर इन विच द स्टिग्मा अँड अँथर प्लेस्ड ॲट अ डिफरंट लेवल. म्हणजेच हेटेरोस्टायली म्हणजे काय? तर याच्यामध्ये आपल्याला जे अँथर आणि स्टिग्मा जे आहेत ते काय केलेले आहेत? वेगवेगळ्या लेव्हल्सला ठेवलं. म्हणजे एकतर अँथर मोठा असेल तर स्टिग्मा हा लहान असेल, स्टिग्मा मोठा असेल तर अँथर हा काय असणार आहे? लहान असणार आहे. तर याच्यामुळे सुद्धा काय होऊ शकतं? सेल्फ पॉलिनेशन जे आहे ते आपल्याला काय करता येऊ शकतं? अवॉइड करता येतं. ओके. द नेक्स्ट डिव्हाइस इज द Harakogami. Now what is mean by Harakogami? It is a mechanical device to prevent the self-pollination in a bisexual flower. ओके, बायसेक्शुअल फ्लावरमध्ये सेल्फ पॉलिनेशन अवॉइड करण्यासाठी एक प्रकारचं मेकॅनिकल डिव्हाइस जे आहे ते मेंटेन केलं जातं. त्याला काय म्हटलं जातं? हरकोगॅमी. आता हरकोगॅमी म्हणजे काय? In plants, the natural physical barrier is present between the two sex organs and avoid the contact of the pollen with the stigma of the same flower. म्हणजे काही प्लांट्समध्ये काय केलं जातं? तर पॉलन ग्रेन आणि स्टिग्मा यांच्यामध्ये काहीतरी बॅरियर ठेवला जातो. फॉर एक्झाम्पल कॅलट्रॉपिस जर आपण बघितलं तर याच्यामध्ये जो स्टिग्मा आहे तो कसा आहे? पेंटाअँग्युलर आहे. इज पोजिशनल अबाव द लेवल ऑफ अँथर. अँथरच्या वरती तो असल्यामुळं त्या ठिकाणी काय होतं? तर त्याच्यावरचे जे पॉलन ग्रेन्स आहेत त्या स्टिग्मावर पडत नाही किंवा काहीतरी मध्ये पेटल्स वगैरे जे आहेत त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे सुद्धा काय होतं? तर जो अँथरवरचा पॉलन ग्रेन जो आहे तो स्टिग्मावर पडत नाही. तर मध्ये म्हणजे जर मेल आणि फिमेल जे सेक्स ऑर्गन्स आहेत त्यांच्यामध्ये जर बॅरियर प्रेझेंट असेल तर त्या डिव्हाइसला काय म्हटलं जातं? हरकोगॅमी. आणि लास्ट इज द सेल्फ इनकॉम्पॅटिबिलिटी. ओके, सेल्फ किंवा सेल्फ स्टरिलिटी, त्यालाच काय म्हटलं जातं? सेल्फ स्टरिलिटी. म्हणजेच काय बघा,
दिस इज अ जेनेटिक मेकॅनिझम ड्यू टू विच द जर्मिनेशन ऑफ पॉलन ऑन स्टिग्मा ऑफ द सेम फ्लावर इज इनहिबिटेड. म्हणजेच याच्यामध्ये अशा पद्धतीनं काहीतरी जेनेटिक मेकॅनिझम केलेलं असणार आहे फ्लावरमध्ये की जर त्याच फ्लावरचा पॉलन ग्रेन जर त्याच स्टिग्मावर पडत असेल तर तो जर्मिनेट होत नाही. ओके, तो जर्मिनेट होत नाही. त्या फ्लावरचा जो पॉलन ग्रेन आहे तो दुसऱ्या फ्लावरवरच पडला पाहिजे तरच तो तिथं काय होऊ शकतो, जर्मिनेट होऊ शकतो. त्याला काय म्हटलं जातं, सेल्फ स्टरिलिटी असं म्हटलं जातं. त्याचं एक्झाम्पल जे आहे ते म्हणजे टोबॅको, ओके, किंवा थी, हे जे दोन आहेत हे त्याचे काय आहेत, एक्झाम्पल आहेत. तर दीज आर द आउटब्रीडिंग डिव्हायसेस. किंवा परीक्षेमध्ये तुम्हाला अशा पद्धतीनुसार प्रश्न विचारला जाऊ शकतो, डिस्क्राईब द डिव्हायसेस बाय विच द क्रॉस पॉलिनेशन इज एनकरेज इन अँजिओस्पर्म बाय अवॉइडिंग द सेल्फ पॉलिनेशन. त्यामुळे घाबरायचं नाही की आउटब्रीडिंग डिव्हायसेस म्हणजे काय, वेगळाच प्रश्न आहे, आम्ही आउटब्रीडिंग डिव्हाइस केलं आणि परीक्षेमध्ये अशा पद्धतीनं प्रश्न आला तर दोन्हीची उत्तरी काय असणार आहे, एकच असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आपण आउटब्रीडिंग डिव्हायसेस हा पॉईंट या ठिकाणी कंप्लीट केला.